Hello everyone. Greeting from Sri Saha Kelkar College Devgad. Myself Professor Rashmi Hirlekar and welcome back to the session Business Economics. To be continued with chapter number 11 Inflation. Outcome of this lecture. In today's lecture, we will discuss about meaning of stagflation, causes of stagflation and effect of stagflation. In this chapter, we are discussing about various types of inflation. In that, in today's lecture, we will discuss about stagflation. This is a new type of inflation which emerged in post-Second World War period. It refers to situation where significant rise in price level is accompanied by high rate of unemployment. स्टॅगफ्लेशन याचा अर्थ असा की प्राइस लेवल वाढते म्हणजे दर भाववाढ होते पण त्याचबरोबर अनएम्प्लॉयमेंट पण वाढते त्याला स्टॅगफ्लेशन असं म्हणतात. इट इम्प्लाइज द को एक्झिस्टन्स ऑफ स्टॅग्नेशन अँड इन्फ्लेशन इन द इकॉनॉमी. स्टॅग्नेशन म्हणजे अनएम्प्लॉयमेंट वाढणं आणि इन्फ्लेशन असणं हे दोन्ही फेनॉमेनॉन एकत्र येणं याला स्टॅगफ्लेशन असं म्हणतात. ड्युरिंग सच अ टाइम इकॉनॉमिक्स एक्सपिरियन्स व्हॉट इज कॉल्ड जॉबलेस ग्रोथ. ह्या पिरियड मध्ये इकॉनॉमीला कसला अनुभव येतो तर जॉबलेस ग्रोथ. आता तुम्ही म्हणाल काय प्रकार आहे हा. मुळात इन्फ्लेशनचे जर काही इफेक्ट बघितले म्हणजे भाव वाढ होते. आपण अगोदर टाईप बघितले तर त्याच्यात तुमच्या लक्षात आलं असेल की हे जे इन्फ्लेशन आहे ते क्राउलिंग इन्फ्लेशन किंवा मॉडरेट इन्फ्लेशन हे इकॉनॉमीसाठी आवश्यक असतं. का तर दरवाढ झाले राईज इन प्राइस लेवल म्हणजे किमती वाढल्या तर साहजिकच आहे एंटरप्रेन्योर्स जे आहेत त्यांचं प्रॉफिट वाढतं. प्रॉफिट वाढल्यामुळे दे डू मोर इन्व्हेस्टमेंट. ते इन्व्हेस्टमेंट करतात त्यामुळे एम्प्लॉयमेंट वाढते. एम्प्लॉयमेंट वाढल्यामुळे लोकांच्या हातात पैसा येतो. लोकांच्या हातात पैसा आल्यामुळे प्रोडक्टला चा डिमांड वाढतो. डिमांड वाढल्यामुळे पुन्हा काय होतं की किंमत वाढते. त्याच्यानंतर पुन्हा प्रॉफिट वाढतं म्हणजे हे एक सर्कल डेव्हलपमेंटचं सर्कल सुरू होतं. पण स्टॅगफ्लेशन ही एक अशी सिच्युएशन आहे की भाववाढ झालीये पण डेव्हलपमेंट आता जसं की मी मगाशी म्हटलं की इन्व्हेस्टमेंट केल्यामुळे एम्प्लॉयमेंट वाढते. पण एम्प्लॉयमेंट इथे वाढत नाही तर इथे अनएम्प्लॉयमेंट वाढते आणि राईज इन प्राइस लेवल अशा दोन फेनॉमिना एकत्र आले असतील तर स्टॅगफ्लेशन झालं असं म्हणतात. याच इकॉनॉमीज या फेज ही जी फेज आहे या फेज मध्ये इकॉनॉमी एक्सपिरियन्सेस व्हॉट इज कॉल्ड जॉबलेस ग्रोथ म्हणजे लोकांचे च्या नोकऱ्या जात आहेत आणि पण इकॉनॉमी मध्ये काही ग्रोथ होतीये डेव्हलपमेंट होते. The term stagflation refers to situation of high inflation along with high rate of unemployment leading to low growth rate of national income. म्हणजे इन्फ्लेशन हाय असतं यामध्ये त्याचबरोबर अनएम्प्लॉयमेंट सुद्धा हाय अनएम्प्लॉयमेंट रेट म्हणजे अनएम्प्लॉयमेंट वाढत जाते आणि नॅशनल इन्कम जे आहे त्याची ग्रोथ कमी असते. Stagflation first emerged in developed world in the 70s due to the oil crisis in 1973. Countries like USA, UK, France and Germany experienced high rate of inflation and unemployment. बघा त्यांनी इथे काय सांगितलंय की स्टॅगफ्लेशन ही दुसऱ्या महायुद्धानंतर अनुभवास आलेली एक गोष्ट आहे. डेव्हलप देश जे होते डेव्हलप वर्ल्ड इन 70s म्हणजे 70च्या दशकामध्ये 1970च्या काळामध्ये ज्या डेव्हलप कंट्रीज होत्या त्यामध्ये युएसए होतं, युके, फ्रान्स, जर्मनी त्यांच्यामध्ये हाय रेट ऑफ इन्फ्लेशन अँड अनएम्प्लॉयमेंट म्हणजे इन्फ्लेशन वाढलं आणि अनएम्प्लॉयमेंट वाढली. का
तर त्याचं मुख्य कारण होतं 1973 सालचं ऑइल क्रायसिस. The fourfold increase in price of oil leads to rise in price of manufactured goods, rise in unemployment, decline in real income. बघा, चौपटीने क्रूड ऑइलचे दर वाढले. आता क्रूड ऑइलचे दर वाढल्यानंतर सर्व गोष्टींचे दर वाढतात. कारण का, मुळातच हे जे क्रूड ऑइल आहे, तर ते ट्रान्सपोर्टेशन साठी वापरलं जातं, प्रोडक्शन साठी सुद्धा काही ठिकाणी वापरलं जातं. साहजिकच आहे, कॉस्ट ऑफ प्रोडक्शन वाढते आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर इन्फ्लेशन निर्माण होतं. तर राईज इन प्राइस लेवल ऑफ मॅन्युफॅक्चर गुड्स, राईज इन अनएम्प्लॉयमेंट, त्याच वेळेला अनएम्प्लॉयमेंट पण वाढली आणि डिक्लाइन इन रिअल नॅशनल इन्कम. द सप्लाय शॉक रिझल्टेड इन कॉस्ट पुश इन्फ्लेशन. सप्लाय शॉक म्हणजे सप्लाय कमी झाला आणि कॉस्ट पुश इन्फ्लेशन वाढलं, कॉस्टमुळे इन्फ्लेशन वाढलं. लो ग्रोथ रेट कमी झाली. दिस ट्रेंड persisted between 1973 to 1975, though the economies were reviewed back soon in 1979. The same problem emerged again due to crisis in crisis in Iran, and it continued till 1981. बघा, 73, 81, मुळात 90 पर्यंत हे जे ऑइल प्रोड्युसिंग कंट्री ज्या होत्या त्यांच्यामध्ये सातत्याने युद्ध होत होती कोणत्या ना कोणत्या भूभागाच्या संदर्भात, आणि त्याच्यामुळे ही जी आहे की स्टॅगफ्लेशन तिथे निर्माण झालं. Apart from oil crisis, other factors like depreciation of dollar, fall in supply of agricultural output, rise in wage of workers, etc. contributes to the stagflation in USA during 73 to 75. म्हणजे डॉलरची किंमत कमी झाली, ऍग्रिकल्चर आउटपुट जे आहे त्याचा सप्लाय कमी झाला, कामगारांची मजुरी वाढली आणि म्हणून अमेरिकेमध्ये 73 ते 75 यामध्ये स्टॅगफ्लेशन निर्माण झालं. Different countries have different reasons for experiencing stagflation. Though rise in oil prices was very much responsible for stagflation, USA economy is reviving and on path of expansion during 1982-88. During this period, there was fall in both inflation and unemployment. एकतर ऑइलच्या किमती वाढल्यामुळे स्टॅगफ्लेशन निर्माण झालं आणि त्याचा परिणाम म्हणजे जरी त्या ऑइल किमती वाढल्या, स्टॅगफ्लेशन निर्माण झालं, तरी 82 ते 88 च्या काळात युएसने पुन्हा सुरुवात केलं की त्याच्यामध्ये बदल करण्याचा, आणि ह्या पिरियड मध्ये फॉल इन बोथ इन्फ्लेशन अँड अनएम्प्लॉयमेंट, म्हणजे इन्फ्लेशन कमी करण्यासाठी, अनएम्प्लॉयमेंट कमी करण्यासाठी युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका त्यांनी काही पावलं उचलली. आपण स्टॅगफ्लेशनचा अर्थ बघितला. Now we will discuss about causes of stagflation. According to economists, stagflation occurs due to demand and supply side factors like inflation. The major factors are increase in money supply. Stagflation कशामुळे निर्माण होतं? The first one is increase in money supply. Increase in money supply due to liberal credit policy results in stagflation. Second one, deficit financing. Deficit financing leads to more money supply, leading to more demand for goods and services and higher prices. Third, government policies. If the change in government policy leads to more income in hands of people, then demand will rise, pushing to the price level upward. बघा, एकतर मनी सप्लाय वाढला की स्टॅगफ्लेशन निर्माण होतं,
डेफिसिट फायनान्सिंग याचा अर्थ असा की बॅलन्स ऑफ पेमेंट बॅलन्स नसतं आणि म्हणजे जास्त खर्च केले जातात. हा जास्त खर्च करण्यासाठी म्हणून एक तर लोन घेतलं जातं किंवा करन्सी छापली जाते, त्यामुळे स्टॅगफ्लेशन निर्माण होतं. गव्हर्नमेंटच्या पॉलिसीमुळे सुद्धा स्टॅगफ्लेशन निर्माण होतं. जसं की गव्हर्नमेंटच्या पॉलिसी चेंज झाल्या, मोर इन्कम इन हँड्स ऑफ पीपल, लोकांच्या हातात पैसा आला तर डिमांड विल राईज, पुशिंग द प्राइस लेवल अपवर्ड. If the government employees are given hike in salary, farmers are given relief from payment of loans and offered better price for their product, etc., it will increase demand for goods resulting in inflation. म्हणजे गव्हर्नमेंटची पॉलिसी चेंज झाली, लोकांना मोठ्या प्रमाणावर म्हणजे चांगल्या प्रकारची सॅलरी मिळायला लागली, शेतकऱ्यांना त्यांचे कर्ज माफी झाली, त्यांना त्यांच्या प्रोडक्टसाठी बेटर प्राइस मिळायला लागली. या सगळ्याचा परिणाम काय होतो? डिमांड फॉर गुड्स वाढतो आणि रिझल्टिंग इन इन्फ्लेशन, इन्फ्लेशन वाढतं. राईज इन प्राइस ऑफ क्रूड ऑइल अँड इन्क्रीज इन कॉस्ट ऑफ प्रोडक्शन. Price of crude oil in 1973 increased significantly, affecting many countries. USA experienced stagflation in 70s due to this oil shock. While oil prices go up, cost of production of many goods and services rise, affecting production and employment. विद्यार्थी मित्रांनो, ओपेक ही जी संघटना आहे, ऑर्गनायझेशन ऑफ पेट्रोलियम प्रोड्युसिंग कंट्रीज, तर ही जी ओपेक आहे, तर ही हे युरोपातले देश आपापसात तेलांच्या विहिरींवरनं भांडत होते. पण दुसऱ्या महायुद्धाच्या नंतर त्यांच्या लक्षात आलं की अरे, आपण सगळ्या जगाला ऑइल पुरवठा करतोय, तर सगळ्या जगाच्या नाड्या आपल्या हातात आहेत. आपण जसे तेलाचे भाव वाढवू तसं लोकांना त्याचं पेमेंट करावं लागेल आणि त्यामुळे राईज इन प्राइस. अमेरिकेत सुद्धा तेलाच्या विहिरी आहेत, पण त्या कमी आहेत. अमेरिका सुद्धा काही प्रमाणात तेलासाठी युरोपवर अवलंबून आहे. इस्रायलकडनं अमेरिका क्रूड ऑइल घेतं. तर हे जी किमती ज्या वाढल्या आणि त्याच्यामुळे अमेरिकेत साहजिकच आहे, ते क्रूड ऑइल वाढलं की कॉस्ट ऑफ प्रोडक्शन वाढते आणि कॉस्ट पुश इन्फ्लेशन क्रिएट होतं. सबसिडीज. Modern government provides subsidy for number of things like food subsidy, power subsidy, education subsidy, etc. All these increase government expenditure, resulting in money supply and inflation. आता सबसिडी हा विषय फार कमी झालेला आहे. मधल्या 1990 पासून या काळात सबसिडी हा विषय खूप मोठ्या प्रमाणावर दिला जात होता. त्यामुळे सुद्धा काय होतं की सरकारचा खर्च वाढतो आणि मनी सप्लाय वाढतो, इन्फ्लेशन वाढतं. राईज इन कॉस्ट ऑफ प्रोडक्शन. When cost of production rises, the price of goods and services tend to rise. Many factors like rise in wage rate, hike in tax rate, shortage of material, lack of skilled labor, hike in fuel prices, etc. बघा, increase in cost of production result in inflation and stagflation. जसं की प्रोडक्शन कॉस्ट वाढते आणि कशामुळे वाढते, तर त्याची अनेक कारणं, जसं की वेज रेट वाढला, टॅक्स रेट वाढले, मटेरियल शॉर्टेज झालं, स्किल्ड लेबर कमी मिळायला लागलं, फ्युएल प्राइसेस वाढल्या. तर याच्यामुळे कॉस्ट ऑफ प्रोडक्शन वाढते आणि कॉस्ट ऑफ प्रोडक्शनचा परिणाम साहजिकच आहे, प्राइस ऑफ गुड्स अँड सर्व्हिसेस टेंड टू राईज अँड दिस रिझल्ट इन इन्फ्लेशन अँड स्टॅगफ्लेशन. Regulation and protection. Through various policies, government regulate production and distribution which affect the supply sides. म्हणजे वेगवेगळ्या पॉलिसीच्या माध्यमातून सरकार प्रोडक्शन आणि डिस्ट्रीब्युशनचं रेग्युलेशन, नियमन करतं आणि त्याचा परिणाम सप्लाय साइडवर होतो. Along with this, laborers are given protection through minimum wage act. म्हणजे कामगारांना प्रोटेक्शन दिलं जातं की किमान तुम्हाला इतकी मजुरी मिळाली पाहिजे. सोशल सेक्युरिटी मेजर्स
घेतले जातात. सामाजिक सुरक्षिततेच्या दृष्टीने त्यांना नुकसान भरपाई असेल किंवा काय असं. दिस रिझल्ट्स इन लो प्रोडक्टिव्हिटी अँड लेस सप्लाय. याचा परिणाम प्रोडक्टिव्हिटी कमी होते आणि सप्लाय सुद्धा कमी होतो. सो these were the causes of stagflation. Now we will discuss about effect of stagflation. Stagflation represents a combination of stagnation and inflation. Phillips curve establishes the inverse relationship between inflation and employment. Stagflation, on the contrary, implies coexistence of both at the same time, thus rejecting Phillips curve. बघा, जनरली आतापर्यंत काय असं म्हटलं जातं की इन्फ्लेशन वाढलं की एम्प्लॉयमेंट वाढते. फिलिप्स यांचा जो कर्व आहे त्या कर्व मध्ये को एक्झिस्टन्स ऑफ इन्फ्लेशन अँड एम्प्लॉयमेंट म्हणजे इन्फ्लेशन आहे आणि एम्प्लॉयमेंट पण आहे. पण स्टॅगफ्लेशन ही एक अशी संकल्पना आहे की ज्यामध्ये इन्फ्लेशन आहे पण अनएम्प्लॉयमेंट आहे. Phillips curve establish inverse relationship between inflation and unemployment. Inverse relationship म्हणजे इन्फ्लेशन वाढलं की अनएम्प्लॉयमेंट कमी होते. पण स्टॅगफ्लेशन त्याच्या विरुद्ध आहे. हिअर कोएक्झिस्टन्स ऑफ द सेम टाइम, thus rejecting Phillips curve. Generally, when price rise, profit will rise, leading to increase in investment. Increase in investment will lead to more production, more employment, more income. However, stagflation does not happen. In stagflation, this does not happen. Prices rise without increase in investment. दर वाढतायत पण इन्व्हेस्टमेंट वाढत नाही. Stagflation in production results in unemployment. म्हणजे stagflation वाढलं, unemployment वाढते. The consequences and effect of stagflation can be summarized as follows. Stagnation in investment and production affect the growth rate. Stagnation in investment म्हणजे इन्व्हेस्टमेंट थांबते, प्रोडक्शन थांबतं, त्यामुळे ग्रोथ रेट थांबते. Second, higher level of unemployment poses threat to stability of the economy. Unemployment वाढते आणि याच्यामुळे इकॉनॉमीची स्टॅबिलिटी जी आहे ती म्हणजे कमी होते किंवा अस्थिरता वाढते. Inflation erodes pricing power of the currency, affecting fixed income groups severely. करन्सीची प्राइसिंग पर्चेसिंग पॉवर जी आहे, इन्फ्लेशन इरॉड्स पर्चेसिंग पॉवर ऑफ अ करन्सी. पर्चेसिंग पॉवर कमी होते आणि त्यामुळे फिक्स इन्कम ग्रुप जे आहेत म्हणजे जे नोकरदार वर्ग आहेत त्यांच्या उत्पन्नावर मोठा परिणाम होतो. फोर्थ, insecurity of job on one side and inflation on other side forces people to save more rather than spend. बघा, स्टॅगफ्लेशन मध्ये भाववाढ आहे आणि अनएम्प्लॉयमेंट पण वाढते. म्हणजे दर वाढतायत, आपल्या जीवनावश्यक वस्तूंच्या किमती वाढतायत आणि अनएम्प्लॉयमेंट वाढत असल्यामुळे इनसेक्युरिटी, लोकांना शाश्वती नसते आपला जॉब राहील का याची, आणि त्यामुळे लोक जास्तीत जास्त सेव्हिंग करतात खर्च करण्यापेक्षा. लॅक ऑफ डिमांड फर्दर ॲग्रिवेट सिच्युएशन, आणि सेव्हिंग्स करतात खर्च करत नाहीत त्यामुळे डिमांड कमी होतो आणि त्याच्यामुळे प्रोडक्शन पुन्हा कमी होतं. The solution to stagflation lies in adopting a combination of monetary, fiscal and general measures. स्टॅगफ्लेशन थांबवायचं असेल तर काय करावं लागतं? मॉनेटरी, फिस्कल आणि जनरल मेजर्स च्या माध्यमातून यू कॅन स्टॉप सोल्युशन, you can get solution to stagflation. So, in today's lecture, we have discussed about concept stagflation, causes of stagflation,
and effect of stagflation. In next lecture, we will discuss about causes of inflation and effect of inflation. So, thank you for today. Happy learning to you. Have a nice day to you.